आणि कंगना हा वाद काही केल्यास संपतच नाहीये, उलट हा वाद आणखीनच वाढत चाललाय. अलीकडेच कंगना वादावर उर्मिलानं कंगनावर निशाणा साधत तिला आपला मराठी बाणा दाखवला होता. या वादावर उर्मिलानं कधी ट्विटरवरून तर कधी प्रसार माध्यमातून आपली मतं स्पष्टपणे मांडली. अलीकडेच कंगनाने आपल्या एका ट्विट मधून बॉलिवूड मधील ड्रग्स कनेक्शन वर भाष्य केलं होतं. कंगना म्हणाली होती की बॉलिवूड मध्ये असे अनेक लोक आहेत जे ड्रग्सचं सेवन करतात आणि त्यांच्यावर देखील कारवाई व्हायलाच हवी असं कंगना रणवत म्हणत होती. यावरून उर्मिला माटोंडकर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की संपूर्ण देश ड्रग्सच्या समस्येशी झुंजत आहे. तिला माहित नाही का की हिमाचल प्रदेश हा ड्रग्सचा बालेकिल्ला आहे. तिला ही लढाई आपल्या घरापासूनच सुरू करायला पाहिजे होती असं त्या म्हणाल्या. उर्मिलाच्या रोखठोकपणावर कंगनानं देखील आता पलटवार करत उर्मिलाचा उल्लेख सॉफ्ट पॉर्न स्टार असा केला असल्याची चर्चा सध्या मीडियामध्ये आली आहे. उर्मिलाने मात्र यावर संयमी प्रतिक्रिया दिली आहे. उर्मिला माटोंडकर यांनी या संदर्भात एक ट्विट केलंय. त्यांनी त्या ट्विट मध्ये लिहिलंय की प्रतिशोध मनुष्य को जलाती रहती, संयम ही प्रतिशोध को काबू करने का उपाय होता है. शिवाजी महाराज अमर रहे. बॉलिवूड मधील ड्रग्स प्रकरणाला कंगनानं वाचा फोडली. यावरून जया बच्चन यांनी देखील कंगनाला खडेबोल सुनावलं होतं. जया बच्चन म्हणाल्या होत्या की काही जण ज्या ताटात जेवतात त्यालाच छिद्रे पाडतात, हे चुकीचं आहे असं सांगत कंगनावर पलटवार केला होता. तर केंद्र सरकारने बॉलिवूड मधील ड्रग्स रॅकेट संपवावं, दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी भाजपा खासदार रवी किशन यांनी केली होती. त्यावर आता अभिनेत्री जया प्रदा यांनी देखील उडी घेतली आहे. त्यांनी रवी किशन आणि कंगना रणावतला पाठिंबा देत जया बच्चन यांना थेट आवाहनच दिलंय. संसद में जो बहस हो रही है ये किसी को पॉइंट करके हम लोग शायद, मैं खास तौर रवि किशन जी के बारे में बताना चाहती हूँ कि वो उनके भावना को मैं समर्थन करती हूँ. उन्होंने जो युवाओं के प्रति जो उनके भविष्य के बारे में वो सोच के उन्होंने अपनी बात रखी थी, तो इसको हम ठीक ढंग से इनको ये एक्सेप्ट करना चाहिए. जया जी हम सबसे बड़ी है, हम उनको सम्मान करते हैं, उनके भावना को मैं सम्मान करती हूँ, लेकिन उनके जो युवाओं के ड्रग्स के बारे में इंडस्ट्री के बारे में जब बात कर रही थी तो मुझे ऐसा लगे कि कहीं ना कहीं राजनीति कर रही है. जया बच्चन यांनी जे विधान केलं ते योग्य नाही. त्यांनी स्वतःच्या घरातूनच या विरोधात आवाज उचलत मी युवकांना सांभाळेल असं म्हणायला पाहिजे होतं. बच्चन कुटुंब जे बोलतं ते जग ऐकण्यासाठी तयार असतं, त्यामुळे माझं बच्चन कुटुंबाला आवाहन आहे, तुम्ही या ड्रग्स माफिया आणि ड्रग्स एडिक्टेड युवकांना सांभाळू शकता का? ड्रग्स प्रकरणावरून जया बच्चन राजकारण करत आहेत असाही आरोप त्यांनी केलाय. तसंच जया बच्चन यांच्या भावनांचा त्या सन्मान करतात, पण त्यांच्या भावनांमध्ये फक्त राजकारण दिसतं. कारण अमर सिंग यांनी बच्चन कुटुंबियांना संकट काळी मदत केली होती. पण जेव्हा अमर सिंग जीवन आणि मृत्यूच्या दारात संघर्ष करत होते तेव्हा जया बच्चन यांच्या भावना त्यावेळी दिसल्या नाहीत अशा शब्दात जया प्रदा यांनी बच्चन कुटुंबियांवर आरोप केलाय. दरम्यान सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर फिल्म इंडस्ट्रीमध्ये ड्रग्सचा वापर समोर आला. पंजाब पासून नेपाळ पर्यंत ड्रग्स तस्करी होत आहे. देशाची युवा पिढी बर्बाद होते हे दुःखाचं आहे. ड्रग्सचा वापर फिल्म इंडस्ट्रीमध्ये असो वा समाजाच्या कोणत्याही वर्गात त्याला रोखणं गरजेचं आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक जण ड्रग्स घेतोच असं नाही, पण बॉलिवूडचा विनाश होण्यापासून वाचवणं देखील गरजेचं आहे. सरकारने ड्रग्स रोखण्यासाठी पावलं उचलावीत. या मुद्द्यावर कोणीही राजकारण करू नये असं देखील जया प्रदा म्हणाल्या होत्या. या वादाच्या आणखीन काही अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. तर पाहत रहा CNX फिल्म.